जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पापिया काही ठळक वृत्त। मालवाहू वाहन आणि एसटीमध्ये धडक झाल्याची घटना मंगळवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास जामनेरजवळ घडली आहे। या अपघातात दोन्ही चालकांसह 10 प्रवासी जखमी झाले असून दोघा जखमींना उपचारासाठी जळगाव येथे हलवण्यात आले आहे। पाटोदा येथून फैजपूरकडे येत असलेली एसटी MH04BT3054 जामनेरकडे येत असताना खाजगी जिनिंग प्रेसमध्ये माल भरण्यासाठी जात असलेल्या आयशर वाहनाने अचानक वळण घेतल्याने एसटीने वाहनास धडक दिली। एसटी चालकाने नियंत्रण मिळवित गाडी थांबवल्याने मोठा अनर्थ टळला आहे, अन्यथा गाडी 10 फूट खोल खड्ड्यात कोसळली असती। अपघाताची माहिती समजताच जालमसिंग राजपूत यांनी रुग्णवाहिकेतून जखमी प्रवाशांना उपजिल्हा रुग्णालयात आणले असून डॉक्टर हर्षल चांदा यांनी त्वरित जखमींवर उपचार केले, तर बस डेपोचे आगार प्रमुख कमलेश धनराळे यांनी घटनास्थळी भेट दिली। या बातमी इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।